राजूबा बावळे, ज्येष्ठ संचालक खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, बँकेचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संचालक संचालिका, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत माने, बँकेच्या सर्व उपस्थित असलेले अधिकारी, आपले चार्टर्ड अकाउंटंट पडवीन साहेब, आपण सर्व पत्रकार बंधूनो, भगिनी आणि मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 2022-23 या वर्षाचा जो बॅलन्स शीट आहे ते जे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आपण बोलावलेली आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त ढोबळ नफा यावर्षी झालेला आहे. 31 मार्च 2023 ची आर्थिक परिस्थितीची अहवाल देत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. 31 मार्च 2022 ला बँकेचं भागभांडवल होतं 244.65 कोटी आणि 31 मार्चला ते झालेलं आहे 264.55, 19.90 कोटी त्यामध्ये वाढ झालेली आहे. निधी बँकेचे होते 22,538.95 कोटी, आज झालेले आहेत 598.24 कोटी, त्यामध्ये 59.29 वाढ झालेली आहे. ठेवी बँकेच्या 7,470.45 कोटी रुपये होत्या, त्यामध्ये वाढ होऊन 8,281.27 म्हणजे 810.82 कोटीनं वाढ झालेली आहे. कर्जे जी बाहेरची बँकेची घेतलेली आहेत युनिट एक्सपोजरमुळं कारखान्यांना, एका कारखान्याला किती कर्ज द्यायचं याचं रिझर्व्ह बँकेचा नियम असल्यामुळं आपल्याला बाहेरनं कर्ज घ्यावी लागली. गेल्या वर्षी आपण 650.93 कोटी कर्ज घेतलेली होती, 31 मार्च 2023 ला 655.60 कोटी आपली कर्ज झालेली आहेत, 4.67 कोटीनं त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. 31 मार्च 2022 ला गुंतवणूक बँकेची होती 3,107.49 कोटी, ती 31 मार्चला 2,910.32 कोटी म्हणजे 197.17 ती घट झालेली आहे. याचं कारण म्हणजे कर्ज वाढलेली आहेत, त्यामुळे बाहेरचे बँकेमध्ये गुंतवणूक ठेवून कमी व्याज मिळण्याऐवजी जास्त व्याज आपल्याला मिळालेलं आहे. यावर्षी कर्ज गेल्या वर्षी होती 5,232.4 कोटी, ते आता वाढून 6,245.32 कोटी, 1,013.28 कोटीनं वाढ झालेली आहे. ढोबळ नफा गेल्या वर्षी होता 180.54 कोटी, आता तो झाला 203.27 कोटी, 22.73 कोटीनं ढोबळ नफ्यामध्ये वाढ झालेली आहे. खेतं भांडवल गेल्या वर्षी होतं 9,139.57, आता ते झालेलं आहे 10,040.69 कोटी, म्हणजे 902.12 कोटीनं वाढ झालेली आहे. प्रतिशाखा व्यवसाय होता 66.96 लाख, आता तो झाला 76.5 लाख, गेल्या वर्षीपेक्षा 9.9 लाखानं वाढ झालेली आहे. प्रति कर्मचारी व्यवसाय होता 9.46 लाख, आता तो आता तो 12.10 कोटीनं वाढलेला आहे, 2.64 लाखानं तो वाढलेला आहे. नफ्यातील शाखा 191 आहेत, 191 आपल्या शाखा आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या नफ्यात आहेत. तोट्यातील शाखा 0 आहेत, नक्त NPA 0% आहे. ढोबळ NPA 3.83% होता, तो वाढून 4.30% झाला आहे, 0.87 थोडी वाढ झालेली आहे. आणि CRAR गेल्या वेळा 14.8% होता, तो आता 14% झालेला आहे. आता हा झाला 31 मार्च 2023 ची आर्थिक स्थिती. आता हे आमच्या प्रशासनाने संचालक मंडळापुढं जे ठेवलेलं आहे त्यामध्ये ढोबळ नफा 203.27 कोटी, त्यानंतर अपात्र कर्जमाफीसाठी आपण व्याजाची तरतूद करतो आहे 11.86 कोटी, सेवा संस्था सचिव पगार आणि सक्षमीकरण निधी 1 कोटी 60 लाख,
पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स स्कीम तरतूद 1,25,00,000, स्टँडर्ड असेट प्रोव्हिजन 4,53,00,000, कर्मचारी बोनस सानुग्रह अनुदान 9% प्रमाणे 7,57,00,000, NPA प्रोव्हिजन आपण केली 65,50,00,000, स्पेशल रिझर्व फंड 2,00,000,000, रुरल डेव्हलपमेंट फंड 20,30,00,000, इन्कम टॅक्स 23,66,00,000. गेल्या वर्षीपेक्षा आपण 8 कोटी ज्यादा इन्कम टॅक्स भरलेला आहे, कारण निव्वळ नफ्यामध्ये आपल्याला वाढ करायची होती. निव्वळ नफा जर वाढवायचा असेल तर आपल्याला इन्कम टॅक्स भरावा लागत होता. निव्वळ नफ्यामध्ये वाढ अशासाठी करायची होती की आपलं युनिट एक्सपोजर त्यामुळं वाढण्यासाठी आम्हाला हे करणं गरजेचं होतं. म्हणून आपण 8 कोटी जास्त इन्कम टॅक्स भरला आणि आपण 65,00,000,000 रुपयाचा शिल्लक निव्वळ नफा आज प्रशासनानं काढलेला आहे. आता यामुळं काय होईल की प्रत्येक कारखान्याला 45 कोटीचं जादा कर्ज देता येईल. असे 29 कारखाने आहेत, त्यामुळे जे आपल्याला बाकीच्या बँकांना आम्ही जे 450 कोटी रुपये कर्ज घेतल्यानी व्याज दिलं ते वाचेल म्हणून ही प्रयोजन केलेली आहे. आता 2022-23 या वर्षामध्ये 65 कोटीचा नफा, गेल्या वर्षीचा शिल्लक नफा 12,00,000, आता एकूण नफा झाला 65.12 कोटी 12,00,000, वर्षाचा नफा 65 कोटी 12,00,000, वैधानिक राखीव निधी कायद्याप्रमाणे जो आपल्याला काढायला लागतो म्हणजे 25% रिझर्व 24,85,00,000, शेती पत स्थिरता निधी 15% 9,77,00,000, 10% लाभांश 26 कोटी, IT जे आता आपण फार मोठ्या प्रमाणात सगळे आता IT चालू केलं आहे त्याला 2 कोटीची प्रोव्हिजन केली आहे, इमारत निधी 1 कोटी, गुंतवणूक चढ उतार निधी 1,50,00,000, असं 62,12,00,000 प्रशासनाने आमच्यासमोर हे ठेवलेलं आहे. आता हे दोन्ही आम्ही संचालक मंडळासमोर ठेवू. संचालक मंडळाने मान्यता दिल्यानंतर आपण जनरल बोर्डला जाऊ आणि वार्षिक साधारण सभेमध्ये मंजूर झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईल. आता आमचं उद्दिष्ट काय आहे, ठेवी 2023 9,000 कोटीच्या आपण पकडलेल्या होत्या, आता 2024 9,000 कोटीच ठेवलेले आहेत. 10,000 कोटी ढोबळ नफा 200 कोटी आहे, तो 250 कोटी रुपये होईल असा आमचा अंदाज आहे. ढोबळ NPA प्रमाण 3%च्या आत आपल्याला आणावं लागेल. नक्त NPA प्रमाण आता 0% आहे, पुढच्या वर्षी 0% राहील. शेअर्स हे 10 यावर्षी 20 कोटी वाढले. आता काय झालं, हे आता जास्त आम्ही वाढवणार नाही. आता 10 कोटीचं आता उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे, कारण याला 10% आपण डिव्हिडंड देतो आहे, त्यामुळं डिव्हिडंड जास्त द्यावं लागतं. म्हणून थोडंसं आता शेअर्सचं प्रमाण आपण कमी करणार आहे. CRR प्रमाण 12% 2023 होता, आता ते 14% राहील असा आमचं उद्दिष्ट आहे. आता याच्यामध्ये 2-3 गोष्टी तुम्ही जर लक्षात घेतल्या की गेल्या वर्षभरामध्ये 3 तिमाहीमध्ये रिझर्व्ह बँकेनं पतधोरण त्यांचं जाहीर केलं आणि त्या 4 तिमाहीमध्ये म्हणजे वर्षभरामध्ये प्रत्येक वेळा त्यांनी रेपो रेट वाढवला. रेपो रेट वाढल्यामुळं व्याजात ठेवीच्या व्याजामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गेल्या वर्षात नॅशनलाइज बँकेच्या ठेवीचा दर 3-4% होता, आता जवळजवळ 8% गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की देशभरामध्ये लोकांचं बँकेमध्ये पैसे ठेवण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. लोक हे सोनं, जमिनी, फ्लॅट्स, त्यानंतर म्युच्युअल फंड ह्यामध्ये तर वापरतातच, पैसे घालतात, परंतु सगळ्यात मोठा धोका जो आहे तो मार्केटिंग चेन निर्माण झालेली आहे आणि बोगस बाजार वगैरे यामुळं 100 कोटीचं हे आपल्या बँकामध्ये येणारं ठेव कमी झाली आणि ती या अशा व्यवसायामध्ये गेली की 1,000 कोटीचं हे नुकसान झालेलं आहे. माझी विनंती ठेवीदारांना आहे की ठीक आहे, तुम्हाला कुठल्या बँकेत व्याज जास्त मिळते तिथे ठेवा तुम्ही, परंतु अशा भूलभुलयांना अजिबात फसू नका. आता एक माझ्या कानावर जे येते ते कुठले बाजार, कुठले ते मार्केटिंग चेन्स, त्यामध्ये म्हणजे 1,000 कोटी रुपये आणि विशेषतः याच्यामध्ये 7वा वेतन आयोग घेणारे कर्मचारी ह्यात जास्त अडकतात असं माझा आता अनुभव आहे. तर या निमित्ताने बँकेमध्ये ठेव ही सुरक्षित असते, याला रिझर्व्ह बँकेचं संरक्षण असतं
आणि आपल्याला किमान 10-15% वाढ ही वर्षाला टी व्हीमध्ये झाली पाहिजे. संपूर्ण देशामध्ये याबद्दल बघितलं आपण तर सगळ्याच बँकेचा क्रंच या निमित्ताने तयार झालेला आहे. आता गेल्या वर्षीच्या उद्दिष्टापेक्षा आम्ही काही फार लांब राहिलो नाही. जेवढं गेल्या वर्षी उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं ते पूर्ण झालेलं आहे. काही प्रसारमाध्यमाने आज अंदाज दिले आहेत कारण थोडेसे पुढं मागं झालेले आहेत त्यांचे. तरीसुद्धा आज आत्ता मी ही माहिती तुम्हाला सगळी दिलेली आहे याची तुम्हाला सगळ्यांना आता आम्ही प्रेसनेट देतो आहे. आणि म्हणून मला एका गोष्टीचं माझ्या सर्व ठेवीदार हितचिंतक नंतर बँकेचे कर्जदार आणि जे ग्राहक आहेत त्यांचं मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. कारण 11 जानेवारीला आपल्या बँकेवर ईडीची छापा झाला नंतर या 2-2.5 महिन्यामध्ये बँकेबद्दल अनेक बातम्या प्रसारित झाल्या. कदाचित ठेवीदारांनी इतका विश्वास दाखवला आपल्या लक्षात आलं असेल की अशा या काळातसुद्धा फार मोठी दैत्यप्रमाण प्रगती या बँकेने केली. त्यामध्ये ठेवीदार ग्राहक हितचिंतक यांचं तर मनपूर्वक मी अभिनंदन करतोच. त्याशिवाय जे अधिकारी आहेत की 2-2.5 महिने ज्यांनी त्यांची मानसिकता आपण बघितली असेल त्यावेळेलासुद्धा अतिशय धैर्यानं संयमानं ते पुढं गेले आणि या बँकेचा 31 मार्च 2023 ताळेबंद जो अपेक्षित होता सगळ्या कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला ते करण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्याबद्दल अधिकाऱ्यांचं सर्व कर्मचाऱ्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व सभासद आणि बँकेचे सर्व संचालक की ज्यांनी तुम्ही सहज आता लक्षात घेतला असेल या गेल्या 6-7 वर्षामध्ये ठेवीमध्ये किती वाढ झाली बघा. जवळजवळ 6,000 कोटी 5,500 कोटी या गेल्या 6 वर्षामध्ये आमच्या या संचालक मंडळाच्या काळात आपण वाढ केली आहे. म्हणजे वर्षाला 1,000 कोटी हे वाढलेले आहे. म्हणजे इतका प्रचंड विश्वास या सगळ्यांनी दाखवला त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही प्रसारमाध्यमाने आम्हाला जे वर्षभरामध्ये सहकार्य केलं तुमचंही मनपूर्वक आभार मानतो. आणि या ताळेबंदाबद्दल आपल्याला काय विचारायचं तर विचारा. अजून काही बाकीच्या बँकांच्या आकडे काही माहिती नाहीत परंतु किमान आपल्याला 10% वाढवायला पाहिजे होती. त्यामध्ये 200 कोटीची घट झालेली आहे आणि मी मगाशी त्याची कारणंही तुम्हाला सांगितलेली आहेत. करू आपण आपण ग्राहकांच्या काय तक्रार असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करू. 100% दूर करू. निवृत्ती चौक शाखेमध्ये संजीवन निराधार योजनेचे खाते मोठ्या प्रमाणात आहेत आणि तिथं एकदम 500-600 लोक येत आहेत. त्यामुळं थोडं त्यांना बाहेर थांबा एकेकाने या असं मी विनंती करत असतो. पण काही लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला आतमध्ये बसायची परवानगी द्या सगळ्यांनाच एवढं शक्य होत नाही. आता आम्हाला NPCIने आता परवानगी दिली आहे. आम्ही आता ते घरोघरीच संजय गांधी निराधार पैसे वाटण्याचा या वर्षीपासून आपण कार्यक्रम घेणार आहोत. आज काय सगळी माहिती नाही ना संस्थांची. पूर्ण करीत होते 500 लोकांचे. आता घरोघरी जाऊ देण्याचा आपण करतो उपक्रम. आता आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं स्टॅपिंग पॅटर्न आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. तो अद्याप काय मंजूर झालेला नाही. स्टॅपिंग पॅटर्न तर नोकर भरती होईल नियमाप्रमाणे सरकारच्या. तोपर्यंत रिटायर्ड झालेल्या कामगारांना पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक सातारा
वगैरे बँकेने घेतल्या आहेत त्याप्रमाणे सांगलीने तसं करण्याचा आमचा एक प्रस्ताव गेलेला आहे. जोपर्यंत नोकरभरतीला परवानगी मिळणार नाही तोपर्यंत त्या रिटायर्ड झाल्या अधिकाऱ्यांनाच घेण्याचा आमचा प्रस्ताव गेला. तो झाला तर मग कर्मचाऱ्याची वानवा भासणार नाही. आता घरात जाऊनच आता संजय गांधीचं आम्ही लवकरात लवकर करणार. ते थांबले नाही बरोबर आहे. आमचा स्टॅपिंग पॅटर्न प्रमाण 300 ते 400 कर्मचारी कमी आहेत. दरवर्षी 24 कोटी ह्या वेळा काय झालंय की पहाटे संपला हा व्यवहार. कारण यावेळा जिल्हा मध्यवर्ती बँकांना आणि सगळ्या देशातल्या बँकांनी रिझर्व्ह बँकेनं 31 मार्च उघडं ठेवायला सांगितले. 31 मार्च बंद असायची. ते 8 वाजता सगळं बंद झालं. बंद झाल्यानंतर आमचं बॅलन्स शीट निघायला सुरू झाली आणि त्यामुळं नाही ते आता खरं 203 आहे आमचं. 220 दिलं आहे. ठेव 84 कोटी आहे. 82 कोटी आमची. आता अंदाजे आता आता अति अधिक ॲक्टिव्ह जर असतील कोण तर आता आपण काय करणार. आपण काय खरं फरक आहे तुम्ही बघा. हा तू आता त्याचा कौशल्याचा भाग आहे. त्याला आता काय करणार. नाही विकास सुद्धा त्या ह्याचा होता. खरं आमचं पहाटे झालंय. तेच तुम्हाला सांगितलं मी. ठेवीमध्ये वाढ होणं अतिशय आवश्यक आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे आणि लोकांनी मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. ते पैसे कुठे गेले मग काही सांगितलं. आपण गुप्त ठेवलं पाहिजे. नाही ते मगाशी मी सांगितलं की त्यावेळी मगाशी सांगितलं मी म्हणजे ही त्या ग्राहकांचं ठेवीदारांचं सगळ्यांचे मी आभार मानले. किंवा ह्या परिस्थितीतसुद्धा बँकेचा अतिशय चांगला नफा ढोबळ नफा बँकेचे बाकीचे पॅरामीटर्स करण्यामध्ये आपण यश मिळवलेलं आहे. ताळेबंद साहेब 10,000 कोटी 10,000 कोटीवरती ताळेबंद गेला आपला. आणि हायस्ट शेअर झाले यावर्षी 20 कोटी शेअर्स दिले. सेवा संस्था सागर शेअर कॅपिटल वाढलं आणि स्वतःचं भांडवल वाढणं म्हणजे बँकेचं स्वतःचं फार मोठ्या प्रमाणात शक्ती वाढणं असा त्याचा अर्थ आहे. चला आणि काय साहेब आपल्याला आमच्या सगळ्या मंडळींकडून झालेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तर आहेतच. थँक्यू. पण विषय असा आहे की या वर्षीचा वाढदिवस बघितला आपण तर खूप सगळीकडे महाआरत्या आणि प्रचंड उदंड प्रतिसाद होता. काय तुमचं रिॲक्शन? माझ्या वाढदिवसाबद्दल जे विविध कार्यक्रम लोकांनी घेतले जिल्ह्यातल्या सर्व पक्षीय त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. माझ्यावर प्रेम माझ्यावर ज्या विश्वास दाखवला त्याबद्दल मी मनपूर्वक सगळ्यांचा आभारी आहे. नाही आज काय त्याच्यावर काय बोलणार नाही. थँक्यू आभारी आहे.